औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही आवाज उठवत आहोत, परंतु सत्ताधाऱ्यांना त्याचं कोणतंही सोयीसुतक नसल्यानं सत्ताधाऱ्यांना जाग आणण्यासाठी सावंतवाडीकरांनीच मोर्चा काढावा असं आवाहन माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी केलं आहे. ते आता पाऊस म्हणजे 3 दिवसापर्यंत मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय 30 ते 2 तारीखपर्यंत पाऊस आहे. सगळीकडे बघितल्यानंतर रस्ते तुम्ही दोन्ही प्रमुख सालेवाड्यामध्ये बघितल्या तर रस्त्याची अवस्था काय आहे ती बघा. तुमच्या खासगी वाड्यामध्ये तीच आहे. सांगतो तुम्हाला, टेंडर काढलेलं आहे. 2 तारीखपर्यंतची लास्ट डेट आहे. ती लास्ट डेट संपल्यावर ते काम चालू होईल. आम्ही जेव्हा आवाज उठवला नगरपालिकेत, त्याच्यानंतर टेंडर काढलं गेलं आणि आता टेंडरची लास्ट तारीख 2 तारीख आहे. एक 10 तारीखला रस्त्याची कामं चालू होती. तुम्ही कचरा डेपोच्या आंदोलन केलं होतं आणि सत्ताधाऱ्यांवर टीका केली. कचरा डेपोची परिस्थिती जैशीच आहे. रस्त्यावर आता कचरा आणून लोक टाकतो. जो पूर्ण एरिया आहे तो भरलेला आहे. आम्ही आवाज उठवला, आम्ही लोकांना जाणीव करून दिली. आता ज्या लोकांनी ज्यांना निवडून दिलं त्यांच्याविरोधात लोकांनी आता मोर्चा काढावा. कुत्रे चावायचे थांबले, लसीकरण झालं की काय? एका कुत्र्याने जवळजवळ 25 जणांचा चावा घेतला असं मध्यंतरी तरुण भारतच्या वृत्तपत्रात मी वाचलं. तदनंतर मी सीओशी संपर्क साधला. आम्ही बजेटमध्ये 25 लाख रुपये कुत्र्यांचं निर्जीवीकरण करण्यासाठी ठेवलेले आहेत. त्या पद्धतीत ते काम चालू आहे आणि ते योग्य पद्धतीने आमचा पाठपुरावा, विरोधक म्हणून आमचा पाठपुरावा चालू आहे. अजून काय वाट विरोधक म्हणून विरोधकांनी आवाज उठायला पाहिजे. अजून एक कुत्रे आणखी चावायची वाट बघतात की काय? आणि निर्विलीकरण करून कुत्रे चावायचे बंद होणार काय नेमकं मला समजत नाही. कुत्रे चावायचा किंवा असा प्रश्न विचारला की आम्ही याच्यासाठी निर्विलीकरणासाठी. आता हा पूर्ण देशातला प्रश्न आहे, फक्त सावंतवाडी शहरातला नाही आहे. हा पूर्ण देशातला. त्यांना आपण मारू शकत नाही. त्यांना याच पद्धतीने करावं लागतं. तरी ठीक आहे, पण आता कितीतरी 2 महिने झाले त्या गोष्टीला. 25 जण हे रेकॉर्डवर कुठेतरी छापलं म्हणून सांगा. ठीक आहे, तुमचं आम्ही आता ऐकलं. आता मी सीओकडे जातोय, त्या संदर्भात मी चर्चा करेन. नळपाणी योजनेचं काम आहे का व्यवस्थित चालू? तुम्ही मी मागे सांगितलं, या नगरपालिकेच्या जे नळपाणी योजनेचं काम चालू आहे त्याच्यावर तज्ज्ञच नाही आहे आणि अजून पण तज्ज्ञ नाही. त्याच्यामुळे काम हे एकदम चांगल्या प्रकारे होतं असं मी मान्य करणाऱ्यापैकी नाही आहे. कारण जोपर्यंत त्याच्यावर तज्ज्ञ नेमत नाहीत, त्याची लेवल वगैरे बघायला, भविष्यात हे पाणी चालू होईल की नाही यावर मला शंका आहे.